पोलीस प्रशासनाचा बॉस कोण? SP, सुप्रिंटेंडेंट ऑफ पोलीस, पोलीस अधीक्षक. त्यांनी हे मोहीम चालू करायचे असतात. हे नुसते रेड मारून होणार नाही. हे रेड काय इन्फॉर्मंटच्या माध्यमातून मिळतात की चला आज इकडे मारूया तिकडे मारूया. जेव्हा तुमच्याकडे मोहीम चालवली जाते, आता जसे आपल्याकडे, मला माहीत नाही तुम्हाला आठवतं की नाही, सागरला कदाचित आठवत असेल की आपल्याकडे SP होते एक प्रसन्ना म्हणून, ते मोहीम चालवायचे. असे धाबे दणाणले होते सगळ्या या 2 नंबरवाल्यांचे, ते भिकेला लागले प्रसन्न असेपर्यंत. SP होते तेव्हा. स्पिरिटच्या गाड्यांपासून सगळं पकडलं होतं प्रसन्नांनी तेव्हाच्या. ती विल पॉवर कोणाची होती? तेव्हाच्या पालकमंत्र्यांची नव्हती, त्या SPची होती. आता जर एक SP तेव्हाचा हा पराक्रम करू शकतो, ज्याचं नाव मी आत्तापर्यंत घेतोय, ते कधी होते SP? जवळपास 15 वर्षापूर्वी. जर 15 वर्षापूर्वीच्या SPचं नाव आज आम्हाला जिल्ह्यामध्ये आठवतंय, म्हणजे काय पराक्रम करून गेला हो तो माणूस. मग असं करायला ह्यांना काय होतं?